देशावरचा सत्याग्रह. गांधीजींनी सुरू केलेल्या सविनय कायदेभंग चळवळीचे पडसाद संपूर्ण देशभर उमटू लागले. पेशावर या शहरामध्येही असाच सत्याग्रह सुरू झाला. पेशावर हे शहर आजच्या पाकिस्तानमध्ये आहे. भारताच्या वायव्येस पेशावरमध्ये गांधीजींचे निष्ठावान अनुयायी होते. गांधीजींना व त्यांच्या विचारांना मानणारे असे कट्टर गांधी समर्थक तिथे होते. त्यांचे नाव खान अब्दुल गफार खान असे होते. त्यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखले जाते. त्यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. 23 एप्रिल 1930 रोजी त्यांनी पेशावर येथे सत्याग्रह सुरू केला. पेशावर हे शहर सुमारे आठवडाभर सत्याग्रहींच्या ताब्यात होते. सरकारने गढवाल पलटणीला सत्याग्रह करणाऱ्या लोकांवर गोळीबार करण्याचे आदेश दिले. परंतु गढवाल पलटणीचे अधिकारी चंद्रसिंग ठाकूर यांनी सत्याग्रहींवर गोळीबार करण्यास नकार दिला. त्यामुळे ब्रिटिश सरकारच्या लष्करी न्यायालयाने त्यांना जबर शिक्षा दिली. संपूर्ण देशात ठिकठिकाणी आंदोलने झाली, मोर्चे निघू लागले. त्यामुळे ब्रिटिश सरकार अडचणीत आले. हजारो सत्याग्रही व शेकडो नेते तुरुंगात जाऊ लागले. 4 मे 1930 रोजी गांधीजींना अटक करण्यात आली. ब्रिटिश सरकारने ही चळवळ दडपण्याचा प्रयत्न सुरू केला. गांधीजींना अटक केल्यामुळे जनतेच्या असंतोषात आणखीनच भर पडली. गांधीजींच्या अटकेचा निषेध देशभर करण्यात येऊ लागला. सोलापूरचा सत्याग्रह. महाराष्ट्रातील सोलापूर हा जिल्हा चादरींसाठी प्रसिद्ध आहे. सोलापुरात मोठ्या प्रमाणात कापड गिरण्या होत्या. 4 मे 1930 रोजी गांधीजींना अटक केल्याची बातमी सोलापुरात 5 मेच्या रात्री 10 वाजता येऊन थडकली. गांधीजींच्या अटकेच्या निषेधार्थ 6 मे 1930 रोजी सोलापुरात संप करण्यात आला. गिरणी कामगारांनी संप पुकारून छोट्या मोठ्या मिरवणुका काढल्या. त्यात महिलांचाही समावेश होता. सोलापूरमध्ये सर्व वर्गातील लोकांनी एकत्र येऊन मोठा मोर्चा काढला. मोर्चातील लोकांनी रस्त्यातील ताडाची झाडे तोडायला सुरुवात केली, कारण ताडाच्या झाडापासून ताडी ही दारू बनवितात व दारूबंदी हा गांधीजींचा आदेश होता. ताडाची झाडे तोडणाऱ्या काही तरुणांना पोलिसांनी अटक केली. जमावाने त्यांना सोडण्याची मागणी केली, परंतु पोलिसांनी जमावाची मागणी अमान्य केली. त्यामुळे जमावातील लोक आणखीनच खवळले. ही बातमी कळताच मलाप्पा धनशेट्टी यांनी पोलिसांना सत्याग्रहींना सोडण्याची विनंती केली. या सगळ्या घटना घडत असतानाच 21 वर्षांचा शंकर शिवदारे हा तरुण हातात तिरंगा झेंडा घेऊन सत्याग्रहींना सोडण्याच्या मागणीसाठी कलेक्टरच्या दिशेने धावला. त्याच्यामुळे कलेक्टरच्या जीवाला धोका असल्याचे वाटल्याने सार्जंट हॉल यांनी शंकर शिवदारे या तरुणाच्या छातीवर गोळी झाडली. कलेक्टरने जमावावर गोळीबार करण्याचा आदेश दिला. त्यात शिवदारे यांच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. त्यामुळे संतापलेल्या जमावाने जाळपोळ करायला सुरुवात केली. पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालये, म्युनिसिपल इमारती इत्यादींवर हल्ले केले. सरकारने सोलापूर शहरातील बंड शमविण्यासाठी मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा पुकारला. म्हणजेच संपूर्ण सोलापूर आता लष्कराच्या ताब्यात आले. हा कायदा 13 मे 1930 पासून ते 30 जूनपर्यंत अंमलात होता. या काळात सरकारने शहरावर मोठा जुलूम केला. त्यात अनेक लोक मारले गेले. अशा तऱ्हेने आंदोलन दडपण्यात आले. या आंदोलनात प्रामुख्याने आघाडीवर असलेले मलाप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सारडा, अब्दुल रसूल कुर्बान हुसेन आणि जगन्नाथ शिंदे यांच्यावर खटले भरताना त्यांच्यावर गंभीर आरोप ठेवले गेले. त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. 12 जानेवारी 1931 रोजी त्यांना प्रत्यक्षात फाशी देण्यात आली.